तर मित्रांनो नमस्कार, तुमचं अथर्व कार एक्सेसरीजमध्ये स्वागत आहे। आज आपल्या दुकानात आली आहे लेटेस्ट टाटा नेक्सॉन। तर आपल्याला या गाडीला प्रोजेक्टर बसवायचे। आता टाटाच्या गाड्यांना जी प्रोजेक्टरसाठी प्रोव्हिजन आहे ती बाकी गाड्यांपेक्षा वेगळी आहे। त्यामुळे आपला जो हा अझूम ब्रँड आहे, या कंपनीचे आपण प्रोजेक्टर तिला बसवले आहेत। अझूम हा जो ब्रँड आहे हा टाटाच्या गाड्यांसाठी स्पेशली प्रोजेक्टर डिझाईन करतो, त्यामुळे तुम्हाला फिटमेंटसुद्धा प्रॉपर मिळते आणि लाईटचा जो थ्रो आहे तो पण अगदी पॉवरफुल आणि खतरनाक मिळतो। त्यामध्ये तुम्हाला ड्युअल लेन्स मिळते बघा, अशा प्रकारे तुम्हाला ड्युअल लेन्स मिळणार। त्यामध्ये तुम्हाला ड्युअल कलरसुद्धा मिळणार, व्हाईट आणि येल्लो। यामध्ये तुम्हाला 120 वॅटचे प्रोजेक्टर मिळतात। त्याचबरोबर जी लाईटची पॉवर आहे ती पण 16,000 ल्युमेन्स आहे, त्यामुळे जो लाईटचा थ्रो आहे तो पण अगदी तुम्हाला लांबपर्यंत पॉवरफुल आणि क्लिअर मिळणार। जर तुम्हाला सुद्धा टाटाच्या गाडीसाठी लाईटचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा असेल तर अथर्व कार एक्सेसरीजमध्ये लवकर या आणि आपला हा जो अझूम ब्रँड आहे या ब्रँडचे प्रोजेक्टर इन्स्टॉल करून तुमच्या लाईटचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा। बाकी लाईटचा जो थ्रो आहे पूर्ण व्हिडिओमध्ये बघा, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका। व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा, सगळ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा। तर चला